सातारा जिल्हा रुग्णालयाचा कशा प्रकारे भोंगळ कारभार सुरू आहे याचं चित्रीकरण झी 24 तासच्या हाती लागलंय. या रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी चक्क जिल्हा रुग्णालयाचा भाग असलेल्या धर्मशाळेत दारू पिताना आणि सिगरेट ओढताना आढळून आलेले आहेत. इतकंच नाही तर हा सगळा प्रकार नेहमीचाच असल्याचं देखील समोर येत आहे. या प्रकरणी आता जिल्हा शल्य चिकित्सक काय कारवाई करणार हे पाहावं लागणार आहे. आणि आपण याच संदर्भात अधिक माहिती जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी तुषार तपासे यांच्याकडून. तुषार, सातारा जिल्हा रुग्णालयाचा कशा पद्धतीने हा भोंगळ कारभार सुरू आहे याचा सगळा प्रकरण हे समोर आल्याचं पाहायला मिळत आहे. आता कारवाई नेमकी काय होणार याबद्दल काय सांगाल? खरंच गंभीर प्रकार म्हणावा लागेल, कारण सातारा जिल्हा रुग्णालय आहे, या ठिकाणी सामान्य लोक या ठिकाणी उपचारासाठी येत असतात आणि याच ठिकाणी जो धर्मशाळा म्हणून जी एक विभाग आहे त्या विभागाच्या एका रूमची अवस्था आपण बघू शकतो की ती भयानक अवस्था त्या ह्या डॉक्टर लोक असतील किंवा तिथले कर्मचारी लोक असतील यांनी करून टाकलेली होती. या ठिकाणी दारू पिणं असेल, सिगरेट ओढणं असेल, हे सरळ नित्याचाच प्रकार त्या ठिकाणी हा सुरू असतो. आणि ही भयानक गोष्ट ज्यावेळी इथल्या साताऱ्यातल्या एका सामाजिक काम करणाऱ्या एका व्यक्तीनं ही समोर बाब आणलेली आहे आणि त्याने हे चित्रीकरण सगळं केलेलं आहे आणि ते त्यांना असं वाटलं की ह्याला प्राधान्यानं जी 24 तास याला न्याय देऊ शकतं या बातमीला, त्यामुळे त्यांनी ते आपल्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. याबाबत काल सातारा सिव्हिल सर्जन जे आहे त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला पण काल संपर्क होऊ शकला नाहीये. पण मात्र आज त्यांच्याशी संपर्क साधून याबाबत काय कारवाई करणार, हे सगळं प्रकार जो गंभीर आहे याच्याबाबत काय करणार, कारवाई करणार हे विचारणार आहोत आपण. अगदी तुषार, तुम्ही आज संपूर्ण बातमीचा पाठपुरावा करतच राहा आणि योग्य न्याय खरं तर ह्या रुग्णांना मिळालाच पाहिजे ह्या निमित्तानं.